तितून तो म्हणटलो बेस्ड ऑन द व्हेरिफिकेशन ऑफ द अबाव रेकॉर्ड अँड सर्टिफिकेट इश्यूड बाय द डेप्युटी कलेक्टर अँड सब डिव्हिजनल ऑफिसर, it is hereby certified that the said structure is an existing legal structure and is also assessed for the house tax. हे structure हे legal structure असा की तेका तो सर्टिफिकेट दितलो. म्हणजे 72च्या पयलींचे घर ज्या जागेत असा सर्वे रिकॉर्डाचेर लागलेले असा आणि घर नंबर तेका माझ्या नावाचे रिकॉर्डेड जर असत जाल्यार तेका हे घर लीगल घर म्हणून सर्टिफिकेट मेळटले. इधर ते रेजिडेन्शियल हाऊस किंवा ते कमर्शियल स्ट्रक्चर हे जरी असले जाल्यार तेका ते लीगल म्हणून ही पहिली फावटी सर्टिफिकेट इश्यू करतले. आयज पर्यंत हाऊस टॅक्साच्या शिवाय त्याच्याकडे वेगळी कसली डॉक्युमेंट नासते. द सेम थिंग सर्क्युलर इज इश्यूइंग बाय द डायरेक्टर ऑफ द म्युनिसिपल एरिया आणि हांगासर म्युनिसिपल एरियेत सुद्धा डीएमए म्हणजे सीओ ऑफ पर्टिक्युलर म्युनिसिपालिटी विल से द सेम थिंग. ओके, ताणे जे आसा पळय based on the verification of the above document, the certificate is issued by the deputy collector hereby. The structure existing is a legal structure and is assessed for. ही certificate प्रत्येक municipality तो CO जो आहा पळय तो इश्यू करतो. आम्ही लोकांक इतके इजी करून दिल्ले आसा की त्यांच्यानी प्रिस्क्राइब फॉर्मर ऍप्लिकेशन सुद्धा कशे दिवपाचे. ओके, ह्याय घालेला डेप्युटी कलेक्टर कशे दिवपाचे, CO कशे दिवपाचे आणि पंचायत सेक्रेटरी कशे दिवपाचे.